श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा। तर आजचा विषय असा आहे की एका ताईंची कमेंट्स आलेली होती की दुर्गा सप्तशती जो पाठ आहे तो म्हणजे नवरात्रीचे आपले झाले असतील, बऱ्याच लोकांचे पाठ झाले, कोणाचे राहून गेले, त्याविषयी पण मार्गदर्शन मी केलेलं आहे की आपले जर राहून गेली असेल संकल्पयुक्त सेवा तर आपण काय करायचो, तो व्हिडिओ मी बनवलेला आहे ऑलरेडी। तर आजचा विषय असा आहे की दुर्गा सप्तशती पाठ जो ग्रंथ आहे त्याचं मला वाचन करायचं होतं, त्या ताईंना वाचन करायचं आहे। तर ते बोलतायत की मी रोजच्या रोज करू शकते का, किंवा त्याला काही नियम अटी असतात का, आणि म्हणजे नियम अटी बघूनच मी घाबरूनच मी ग्रंथाला हात लावत नाही किंवा ग्रंथ वाचत नाही। तर मी त्यांच्यासाठी आणि म्हणजे बऱ्याच लोकांना उपयोगी येईल असा मी आज हा व्हिडिओ बनवत आहे। तर मी तुम्हाला सांगेल की नवरात्रीमध्येच आपण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो आहे तो वाचायचा का, इतर दिवस आपण वाचू शकत नाही का? तर नक्कीच वाचू शकतो, मी तुम्हाला सांगेल। म्हणजे आपल्या भगवतीची आपण बघा रोजच्या रोज जसं आपण स्वामी महाराजांचे 3 अध्याय आणि 11 माळी हे लावलेले की स्वामी सेवेकरी बोलायचा हक्क त्यालाच असतो की जो रोजच्या रोज आपले 3 अध्याय न चुकता रोज सेवा करत असतो, बरोबर। तसंच आपल्या आई भगवतीची आपल्याला रोजच्या रोज सेवा करायची असते, कुलस्वामिनी आईची। निदान नाही काही होत आपल्याकडनं तर मी तुम्हाला सांगेल की आपला 99 मंत्र जो आहे तो आपण रोज 1 माळ तरी जप करायचाच आहे। नाही 1 माळ जमलं तुम्हाला 11 वेळा तरी नाव घ्या, पण रोज आपल्याला घ्यायचं आहे। आता मी ह्या नवरात्रीपासून सुरुवात केली की म्हणजे माझा म्हणजे जप तर होतो, पण मी म्हणजे ठरवलंय की रोज संध्याकाळी जेव्हा आपण आरती घेत असतो किंवा दिवाबत्ती करतो बघा, आपण तेलाचा लावतो आणि तुपाचा दिवा लावतो, तर मी रोज कुलस्वामिनी आईचा जय जयकार घेईल असं मी स्वतःच ठरवलेलं आहे। कारण आई भगवतीचा आपल्याला आशीर्वाद पाहिजे आपल्या पाठीशी, त्यांचा आशीर्वाद असला की त्यांच्या मागे अनन्य असं आपल्या मागे म्हणजे कशाचीच कमी राहत नाही, हे मी तुम्हाला सांगेल। सगळ्या गोष्टी आपोआपच आपल्याला मिळत असतात आणि खूप पावर असते आई भगवतीची सेवा जी बोलतो ना आपण, त्याच्यात एवढी पावर आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही। आपलं दुःख असो, घरातले दुःख सुख असो, आजारपण असो, किंवा आपण बोलतो ना की आजारपण जायचं नावच घेत नाही, काय होतं एकाचं दुखलं की दुसऱ्याचं चालू होतं, ह्या गोष्टी राहिल्या, किंवा घाबरणं। सगळ्यात जास्त सांगेन मी तुम्हाला, जर तुमच्या घरात तुम्हाला असं भीती वाटत असेल किंवा कोणी काही करून दिलं असेल, किंवा मग असं भूत पिशाच्चे बोलत असतो बघा आपण, जीव घाबरणं बोलतो, किंवा रात्री झोपेतून म्हणजे एकदम उठून बसणं, या गोष्टी जर तुमच्या सोबत घडत असतील तर मी सांगेल नक्कीच तुमच्या घरात तुम्ही रोज नित्य नियमाने 2 अध्याय तुम्ही वाचले तरीही चालतील। नित्य सेवा करा तुमच्या घरात आई भगवतीची, तुमच्या घरात कशाचंच काहीच राहणार नाही, दुःख हे विसरून जाल तुम्ही। पण रोजच्या रोज आपल्या घरात सेवा घडायला पाहिजे। रोज आपण नित्य सेवा, जसं आपण महाराजांची 3 अध्याय वाचत असतो त्या प्रकारे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचे 2 अध्याय रोज वाचायचे आहेत। एकूण अध्याय आपले आहेत दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 13 अध्याय आहेत, तर आपण रोज 2 अध्याय वाचन करायला सुरुवात करायची। केव्हाही वाचा, अगदी तरी चालेल। हे बघा आपण बोलतो मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण देवीचा वार आहे तर पाठ करू, पण काय होतं सांगू का, काही कारणांमुळे किंवा कोणत्याही गोष्टीमुळे आपलं पाठ करायचं राहून जातं। मग असं जर तुमचं होत असेल, समजा निश्चय असला ते समजा एखाद्याचं होतही असेल, पण नाहीच तुम्हाला जमत, तर तुम्ही रोजच्या रोज 2 अध्याय जरी घेतले तर तुमचं 7 दिवसात आरामात एक पारायण होईल। 13 अध्याय झाली, 13वा अध्याय शेवटचा एकच अध्याय उरेल। रोज 2-2 घेतले, 6 दिवस 2-2 अध्याय येतील, 12 होतील। शेवटच्या दिवशी 13वा अध्याय राहील आपला। 13वा अध्याय झाल्यानंतर क्षमा प्रार्थना म्हणून घ्यायची, बस। नंतर दुसऱ्या दिवशी परत पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आपण। या प्रकारे आपण सेवा करू शकतो। आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न येईल की याला नियम अटी वगैरे काही आहेत का, किंवा मग सेवा करायची मग काय करायचं? फक्त तुम्हाला एक सांगेल मी, तर त्याला नियम अटी काही एक नाही आहेत। रोजचा तुम्ही जो नित्यसेवा करणार आहेत त्याला फक्त एक सांगेल, काचेच्या बांगड्या तुमच्या हातात घालणं खूप आवश्यक असतं। कारण ते आपलं जे हे काचेच्या बांगड्या बोलल्या जातात याच्याने एक शक्ती प्रदान होते, आपल्यामध्ये एक संचार होतो देवीचा। हळदी कुंकू लावणं जे आपण लावतो, सगळ्या भारतीय महिला आहोत त्या काही आपल्या सांगायची गरज नाही कोणत्याच महिलेला। टिकली, हळदी कुंकू आपल्या कपाळी असणं आवश्यक असतं, त्या गोष्टी फक्त महिला आजकाल काचेच्या बांगड्या खूप कमी प्रमाणात वापरतात। म्हणून मी तुम्हाला सांगेल, निदान आपण जेव्हा वाचन करतो भगवतीचा ग्रंथ जेव्हा वाचणार आहात, काचेच्या बांगड्या तुमच्या हातात असणं आवश्यक आहे।
एका प्रकारे एक ऊर्जा येत असते आपल्यामध्ये. जेव्हा पण आपण हा ग्रंथ वाचत असतो याच्याने आपल्यामध्ये ऊर्जा येत असते, एक शक्ती येत असते, एक पॉवर येत असते कुलश्रीमध्ये. म्हणून मी सांगेल जेवढं जमीन जी कुलश्री असेल आपल्या घरातले, आपण महिला ज्या आहेत आपल्या घराच्या संरक्षणासाठी, त्यांच्यासाठी आपण रोज आता नित्य नियम बनवून घ्या की आपण 2 अध्याय रोज वाचायचे आहेत. काही वेळ लागत नाही 2 अध्याय वाचायला, खूप कमी वेळ लागतो. आणि अशाने काय होतं सांगू का, आपल्या हातून आपल्या कुलस्वामिनीची सेवा घडत असते. आणि कुलस्वामिनीचा पाठिंबा असला ना, आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य सगळं आपोआप येत असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल रोज नित्यनियमाने तुम्ही 2 अध्याय रोज वाचनात घ्या. त्याला नियम अटी काही एक नाही आहे. तुम्ही दुपारी अगदी वाचू शकतात, हे मी तुम्हाला सांगेल. जेवण वगैरे ह्या नियम अटी नाही आहेत. जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा ते असतं, संकल्पयुक्त असो किंवा असे आपण नवरात्रीचे करत असतो तेव्हाची गोष्ट वेगळी असते. पण नित्यनियमाने जर तुम्हाला सेवा करायची असेल तर अवश्य मी तुम्हाला सांगेल की 2 अध्याय तुम्ही नित्यनियमाने सकाळी वाचून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या घरात नॉनव्हेज बनत असेल त्याचाही काही नियम नाही आहे, ब्रह्मचर्याचा नियम नाही आहे. या गोष्टीला मी तुम्हाला सांगेल एवढं आहे की ज्या दिवशी आपलं नॉनव्हेज असं, जसं स्वामी महाराजांची सेवा आपण स्किप करू शकतो किंवा मग ते बनवायच्या आधी आपण जर समजा आधी सेवा करून घ्यायची मग आपण हात लावायचं या गोष्टींना, एवढं मी तुम्हाला सांगेल. बाकी काही मनात आणू नका, सेवा करा आणि खरंच आज जगदंबा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. स्वतः अनुभव घ्या त्या गोष्टीचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येईल तुमचा की ताई रोज अर्गला स्तोत्र जे असतं, कवच असतं ते वाचायचं का, किंवा ते प्रत्येक दिवशी आपण म्हणजे ह्या गोष्टी घ्यायच्याच का, सगळे जे मंत्र स्तोत्र आहेत मागे पुढे दिलेले जे असतात दुर्गा सप्तशतीचे. कारण बऱ्याच महिलांना तोच खूप मोठा प्रश्न आहे. बरेच मी बघते प्रश्न उत्तर त्याच्यात तेच परत परत येत असतं. तर ते मी तुम्हाला सांगेल त्याची काही एक आवश्यकता नाही आहे. रोज तुम्ही जे आपलं आई भगवतीने युद्ध केलेले आहे ते 13 अध्याय जे आहेत त्या 13 अध्यायांमधले आपल्याला रोज म्हणजे पहिल्या अध्यायापासून पहिला दुसरा घ्यायचा, तिसरा चौथा घ्यायचा, असं घ्यायचं आहे आपल्याला. ते वाचलं नाही वाचलं त्याचं काही एक नियम अटी नाही आहेत, हे मी तुम्हाला सांगेल. हां, संकल्पयुक्त तुम्ही जेव्हा सेवा करणार आहेत तेव्हा मात्र ते केलंच पाहिजे. किंवा मंगळवार आपल्याला करायचे आई भगवतीचे, जे कुलस्वामिनी आईचं आपल्याला माहिती नाही आहे किंवा आपल्याला माहिती करण्यासाठी आपण जे व्रत करत असतो संकल्पयुक्त, तेव्हा ते आवश्यक असतात. आता तुम्ही नित्यसेवेमध्ये जर करणार आहेत तर तुम्ही अशा प्रकारे सेवा करू शकता. रोजच्या रोज ग्रंथ वाचू शकतात दुर्गा सप्तशतीचा, एवढं मी तुम्हाला सांगेन. आणि दुर्गा सप्तशतीच नाही तर दुसरे पण आपण वाचू शकतो. पण आजच्या विषयाला मी फक्त दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं त्या ताईंनी मला विचारलं की ताई मला वाचायची खूप इच्छा आहे पण मला ग्रंथ घ्यायला भीती वाटते आणि खूप नियम अटी असतात असं खूप मला सांगण्यात आलेलं आहे, म्हणून मी हे म्हणजे सेवा करत नाही किंवा मी पारायण करत नाही. तर मी तेच सांगेल, घाबरू नका महिलांनो. आणि फक्त एक सांगेल, आई भगवतीची सेवा केल्यामुळे आपल्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, आपल्याला कुठेतरी शक्ती मिळत असते. जेव्हा आपण ह्या म्हणजे आपली जे सेवा करत असतो, आपली वाचा जी असते ती स्पष्टपणे उच्चार करत असते. आपण जसं जसं वाचन करत जाऊ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं, बघा आपण जर केंद्रामध्ये किंवा कुठे आपण सामूहिक करत असतो तेव्हा काय करतो आपण फक्त बोटं फिरवत असतो, बरोबर. पण जेव्हा आपण स्वतः वाचतो ना या गोष्टी तेव्हा बघा तुम्ही किती फरक जाणवतो. त्याचा एक एक शब्दांचा आपल्याला कालांतराने आपलं एक पारायण होईल 7 दिवसात, बरोबर. 2 हप्त्यामध्ये 2 पारायण होतील. असं हळूहळू करून आपण जर नित्य नियम बनवला ना आपल्याला अगदी सरळपणे वाचता येईल पूर्ण ग्रंथ जो येतो. आणि काही एक नाही, प्रत्येक शब्दाचा अर्थ आपला कळायला लागेल आपल्याला. सगळे काही पहिल्यापासून शिकून येत नाही. समजा मी पण सुरुवात केली होती कुठेतरी असंच तुमच्यासारखी होती, पण आता वाचायला बसली की सोपं वाटतं आणि एकदम छान वाटतं वाचताना. म्हणजे मस्त एकदम सुंदर वाटतं आणि खूप सुंदर सुंदर असं ओळी असतात की आई भगवतीच्या विषयी ज्या आपल्याला समजतं. खूप सुंदर सुंदर म्हणजे अनुभव येत असतात बऱ्याच लोकांना. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तिथे सेवा जर घडली ना आपल्या घरातले बरेचसे प्रॉब्लेम जे असतात, मी तेच बोले, नजर दोष असो, लग्न असो, तुमच्या मुलांविषयी अडचणी असो, ह्या गोष्टी ज्या असतात, अभ्यासाविषयी मुलगा ऐकत नाही, चिडचिड करतात, बाकीच्या सेवा करण्यापेक्षा जर तुम्ही नित्यनियम बनवला ना हा
तर अगदी सरळपणे तुमच्या घरात फरक जाणवेल तुम्हाला. म्हणून मी आग्रह करून सांगेन, नित्यनियमाने 2 अध्याय तुम्ही रोज सुरुवात करा. आणि जर तुम्हाला काही वाटला फरक तर नक्कीच मला सांगा की ताई खरंच माझ्या आयुष्यात हा बदल घडला म्हणून. कारण खूप आई भगवतीचा आशीर्वाद ज्याच्यावर लाभला ना त्याला कशाचीच कमी पडत नाही, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर नक्कीच तुम्ही सेवा करू शकतात ग्रंथाची. काही त्याला नियम अटी वगैरे नाही आहेत, एवढंच सांगेन मी इथे. चला मग इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सेवा करायला सुरुवात करा.